नमस्कार. RSS म्हणजे संघाला देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये तयार झालेली राज्यघटना लागू करायचीच नव्हती अजिबात. त्यांचा हे बाबासाहेबांनी निर्माण केलेलं संविधान लागू करायला प्रचंड टोकाचा विरोध होता. आपल्याकडे दैवी मनुस्मृती आधीच उपलब्ध असताना या नवीन राज्यघटनेची गरजच काय असा प्रश्न RSS त्यावेळी सातत्याने उपस्थित करत होती. आधी मोगल आणि मग ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये देश गेल्यामुळे मनुस्मृतीचा अंमल थांबून देशातील शूद्रातिशूद्रांना बरे दिवस आले होते आणि उच्चवर्णीयांच्याकडून त्यांच्या होणाऱ्या छळवणुकीला, शोषणाला वचक बसलेला होता, आळा बसलेला होता. देश स्वतंत्र झाल्यावर पुन्हा एकदा आपल्याला आपली तीच वर्णाधारित शासन प्रणाली जी म्हणून सांगितलेली आहे ती लागू करता येईल असे मांडे तत्कालीन सर्व उच्चवर्णीय मनातल्या मनामध्ये खात होते. परंतु महात्मा गांधी, नेहरू, सरदार पटेल आदी सगळ्यांनी त्यांचे ते मनोरथ पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकले आणि देश लोकशाही शासन प्रणालीकडे नेला. महात्मा गांधींची हत्या करण्यात आली याच रागातून. त्या हत्येमागे हे केवळ एकच कारण आहे. देश आपल्या ताब्यात येण्याऐवजी लोकशाही प्रणालीने निवडून येणाऱ्यांच्या ताब्यात गेला तो महात्मा गांधींमुळे, काँग्रेसमुळे आणि म्हणूनच त्यांची हत्या. बाबासाहेबांवरती तर संघाचा प्रचंड राग होताच. हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही हे बाबासाहेबांनी घोषित केलेलं होतं आणि त्यामुळे RSS असो किंवा सावरकरवादी हिंदू महासभा असो हे सगळेच स्वयंघोषित हिंदुत्ववादी तत्कालीन त्यांच्यावरती प्रचंड चवताळलेले होते. आणि त्याच बाबासाहेबांवरती काँग्रेसने संविधान निर्मितीची जबाबदारी सोपवणं त्यांना कसं पटणार होतं ना. तर हे सगळं असं आहे. नाईलाजाने मागची 75 वर्ष ते ही राज्यघटना, हे संविधान मान्य करत असले तरी मनातून मात्र त्यांना ते कधीच नको होतं. आता सत्तेच्या जोरावरती त्यांचे हे संविधान बदलण्याचे प्रयत्न, त्यासाठीची वातावरण निर्मिती संघाच्या स्थापनेच्या 100व्या वर्षात त्यांनी जोरदारपणे सुरू केल्याचं आपण पाहतोय सगळेजण. परवा संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय भुजबळ त्याबाबत काही बोलले, त्यानंतर शिवराज सिंग चौहान काही बरळले, अडवाणींचं काही स्टेटमेंट आलं आणि काल तर आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी त्याही पुढे जात इंदिरा गांधींनी संविधानाच्या उद्दिष्टिकेमध्ये, प्रस्ताविकेमध्ये अंतर्भूत केलेले समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द सनातन विरोधी असल्याचं स्टेटमेंट त्यांनी केलं. यातूनच या सगळ्यांच्या मनातील अजेंडा आपल्या पूर्णपणे लक्षात येतो. जोडीला हिंदू, हिंदी, हिंदुस्तान हे सगळं सुरू आहेच राज्यात, आपण बघतोय. हे सगळंच प्रचंड अस्वस्थ करणार आहे आणि म्हणूनच याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी मी आज थेट पोहोचलो ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक माजी खासदार कुमार केतकर सरांकडे. जरूर पहा, ऐका हा महत्त्वपूर्ण असा छोटेखानी संवाद. सर काय आहे म्हणजे, आणि आम्ही जे वाचलंय, आम्ही जे ऐकण्यात आमच्या आलेलं आहे की खरं म्हणजे या लोकांना, आत्ताचे जे सत्ताधारी आहेत त्यांच्या पूर्वसुरींना हे संविधानच नको होतं. मनुस्मृती असताना संविधानाची गरज काय असं त्यांचं म्हणणं होतं. हे खरं आहे सगळं? हो, हे खरं आहे. म्हणजे कसं की तुम्हाला तर मी सुचवतो, तुमचे हे श्रोते जे असतील आत्ता त्यांना कदाचित ते जड वाटेल, परंतु एक अक्षय मुकुंदाच्या ग्रस्तांनी बायोग्राफी ऑफ गीता प्रेस लिहिलं आहे. गीता प्रेस नावाची एक प्रेस आहे आणि ती UPमध्ये आहे आणि त्यांनी संपूर्ण इतिहास RSSच्या स्थापनेच्या पूर्वीपासून ते अगदी आत्तापर्यंत असं घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये राज्यघटना ज्या वेळेला करायचं ठरलं आणि ती प्रत्यक्षात आली किंवा ती ठरल्यानंतर ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा अध्यक्ष करायचं ठरलं तेव्हा त्यांनी कडाडून टीका केली त्याच्यावर. मनुस्मृतीत सगळी सूत्र दिलेलीच आहेत आणि भारतीय संस्कृतीमध्ये सगळे मुद्दे आहेतच, त्यामुळे ह्याची काही गरज नाही आहे. मग त्यात काही त्यांची डाळ शिजली नाही, त्यांना काही पाठिंबा मिळाला नाही. मग ते म्हणले की हे काय चाललंय, हे म्हणजे जगातल्या सगळ्या ज्या राज्यघटना आहेत त्यातनं थोडं कॉपी पेस्ट करून केलेलं आहे. कॉपी पेस्ट शब्द त्यावेळेला नव्हता, कॉपी पेस्ट करून या घटनेमध्ये केलेलं आहे. याला काही अर्थ नाही. म्हणजे ती घटना त्यांना खरं म्हणजे पहिल्या दिवसापासूनच मान्य नव्हती. आता तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या वेळेला गीता प्रेसच्या मध्ये ही चर्चा सुरू झाली आहे तो काळ 1920च्या आसपास आहे. आता आपण संदर्भ दिला की 1925ला राष्ट्रसंघ स्थापन होऊन आता त्याची शताब्दी आहे. तर म्हणजे तेव्हापासून हे चालूच आहे अशा प्रकारची टीका. 1946 मध्ये आपली राज्यघटना समिती स्थापन झाली. आता त्याच्यानंतर काय काय घडलं, राज्यघटना समिती स्थापन झाली त्यावेळी ती त्यांच्या भाषेत सांगायचं अखंड भारतासाठी होती, कारण झालीच नव्हती फाळणी. पण ते झाल्याबरोबर
फाळणी आणि स्वातंत्र्य 47ला आलं. पाठोपाठ 48 साली महात्मा गांधींची हत्या झाली. ताबडतोब पाठीमागे 49ला तुम्ही जाऊन पाहाल तर जगभरात खूप बदल झाले. चीनमध्ये क्रांती झाली, चीनमध्ये नवीन प्रजासत्ताकाची राज्यघटना आली आणि 50 साली मग आपली 46 साली सुरू झालेली राज्यघटना समितीचा ड्राफ्ट हा 49च्या नोव्हेंबरमध्ये मान्य झाला आणि 50 साली ती लागू केली गेली. आता ह्या काळामध्ये त्याच्यामध्ये जी सूत्र आणि मूल्य आहेत ती सगळी समाजवादाला अनुकूल आहेत, समाजवादाच्या संबंधात आहेत आणि सेक्युलरिझमच्या संबंधात आहेत, म्हणजे सर्व धर्म समभावात आहेत. ते सगळी सूत्र त्याच्यात तशीच आहेत, ते शब्द प्रयोग सुद्धा तसे आहेत. मग तरीसुद्धा हे शब्द का आणले हा तो मुद्दा आहे. तर त्यावेळेला खूप लोकांनी असं सांगितलं की हे शब्द आहेतच. मग 1976मध्ये इंदिरा गांधींनी हे शब्द त्याच्यामध्ये का ॲड केले. आता हा झाला क्रमांक 1 मुद्दा. क्रमांक 2 मुद्दा, भाजपचं राज्य आलं होतं ना 1998मध्ये. 98 ते 2004 वाजपेयी पंतप्रधान होते. त्याच्या अगोदर जनता पक्षाचं राज्य आलं होतं 1977 ते 1980. त्याच्यानंतर 1989मध्ये व्ही पी सिंग आणि चंद्रशेखरचं राज्य आलं होतं. 1996मध्ये देवेगौडांचं आणि आय के गुजरांचं राज्य आलं. आणि या सगळ्यांच्या सरकारांच्या काळात हा प्रश्न पुन्हा पुन्हा उपस्थित केला गेला की सेक्युलरिझम आणि सोशलिझम हे शब्द राज्यघटनेत असायचं कारण काय ते काढून टाका. हे या सगळ्या सरकारांच्या काळात चर्चा झाली आणि तरी त्या सरकारांनी त्याच्याबद्दल काही कारवाई न करता ते ठेवायचं ठरवलं. इतकंच नव्हे तर तो प्रश्न सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टाने एकदा नव्हे तर 2दा असा निकाल दिला, विशेषतः 2024मध्ये निकाल दिला की हे शब्द त्याच्यातनं काढता येणार नाहीत. हां, त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा 2024 सालचा निकाल आहे की हे शब्द त्याच्यामध्ये असू देत, तसेच राहिले पाहिजेत. याचं कारण त्याच्या आपल्या राज्यघटनेतली मूल्य जी आहेत ती आपल्या समाजातली, आपल्या धोरणाची, आपल्या राजकारणाची मूल्य आहेत. आता सुप्रीम कोर्टाने 2024 साली म्हणजे यांच्याच राज्यात, बरोबर, मोदींच्याच राज्यात सांगितलेलं आहे. मग ते कशाला बदलतात आत्ता? म्हणजे एका बाजूने तुम्ही 26 नोव्हेंबर 1949च्या गप्पा मारणार राज्यघटनेच्या, आम्ही कसे राज्यघटना हल्ली ते सुद्धा संविधान करतात. मग मोदी सुद्धा. मग आता ते संविधान आत्ता जेव्हा तुम्ही म्हणताय, आता संविधानातल्या ह्या नवीन शब्द ॲड करायला सुद्धा 50 वर्ष होत आली. बरोबर, जशी आपल्या याला 50 वर्ष होत आहेत तशी या राज्यघटनेमध्ये ॲड केलेल्या शब्दांचं 50 वर्ष होतील पुढच्या वर्षी. या 50 वर्षामध्ये इतकी सरकार काँग्रेसच्या विरोधात गेली परंतु त्यांनी ते शब्द बदलले नाहीत. उलट त्यावेळेला पार्लमेंटमध्ये ज्या चर्चा झाल्या त्या सगळ्यांनी मान्य केलं की राहू दे. इतकं तुम्ही वाजपेयी सरकारने तर काहीच गंभीर आक्षेप घेतले नाहीत. त्यामुळे भाजपमध्ये सुद्धा काही एकच मत आहे असं नाही आहे, भाजपमध्ये पण अनेक मत आहेत. हा झाला मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2 जो तुम्ही विचारतो आहे की 76 साली ते का ॲड झालं, तर त्याची हिस्ट्री थोडी मोठी आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगतो. नाही, पण मग आपण त्यानुसारच पुढे जाऊ की बाबा का अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली होती, इंदिरा गांधींना असं का वाटलं की हे या दोन शब्दांचा अंतर्भाव. आता जर तुम्ही सांगताय सगळी मूल्य तर समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष होतीच, पण हां सांगतो ना मी. आता हा जो सवाल आहे या सवालाची सुरुवात खरी होते 1969 साली. अच्छा, त्यावेळेला तर हे शब्द घालायचा काही प्रश्न होता. पंतप्रधान इंदिरा गांधीच होत्या, त्यावेळेस त्यांना ते टाकता आले असते. 69 साली का सुरुवात झाली, कारण 69 साली ज्या वेळेला इंदिरा गांधींनी असा प्रस्ताव मांडला की बँकांचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे आणि सरंजामी व्यवस्थेतनं आलेले जे राजवाड्यांचे तनखे आहेत ते आपण बंद केले पाहिजेत, जमीन सुधारणा केल्या पाहिजेत, त्यावेळी त्याला प्रचंड विरोध झाला. तो कोणाकडनं झाला? तो विरोध झाला स्वतंत्र पक्ष आणि जनसंघ पक्षाकडनं. त्यावेळेचा जनसंघ पक्ष की असं काय बरोबर नाही, ते बँक राष्ट्रीयकरण करता कामा नये. त्यांना सगळ्यात जास्त पाठिंबा कोणी दिला? अमेरिकेने दिला. आणि तो काळ जो आहे तो शीतयुद्धाचा काळ आहे. त्यामुळे एका बाजूला सोव्हिएट युनियन आणि दुसऱ्या बाजूला अमेरिका, आणि अमेरिकेने भारतातल्या राजकारणात बऱ्यापैकी हस्तक्षेप करून या धोरणांना म्हणजे पुरोगामी धोरणांना म्हणूया आपण इंदिरा गांधींना थेट विरोध करायला सुरुवात केली. या पार्श्वभूमीवर 71 साल आलं. तेव्हा त्यांना काय वाटलं की आता 71 साली इंदिरा गांधींचा पराभव होईल, मग काही हे प्रश्न नाही, त्यावेळी राज्यघटना इश्यू नव्हताच. त्यावेळेला त्यांनी तो राईट अँड लेफ्ट आपण ज्याला आपल्याकडे म्हणतो तो राईट अँड लेफ्टचा प्रश्न तिथे आला. राईट विंग म्हणजे जनसंघ स्वतंत्र यांना पाठिंबा होता अमेरिकेचा आणि काँग्रेस आणि कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट यांना पाठिंबा होता सोव्हिएट युनियनचा. पण त्याचा काही प्रश्न नव्हता. मुद्दा असा होता की हे दोन तट होते.
जागतिक राजकारणातले हे वैचारिक तट होते आणि त्यावेळेला त्या दोन तटांची लढाई झाली. 71ची निवडणूक ही फक्त दोन पक्षांमध्ये नाही आहे की काँग्रेस आणि बडी आघाडी अशी नाही आहे, ती दोन विचारसरणींमधली लढाई होती आणि त्या दोन विचारसरणींमध्ये जी लढाई झाली त्याच्यात ही जी विचारसरणी होती त्याचा पूर्ण धुव्वा उडाला आणि इंदिरा गांधींचा पक्ष निवडून आला. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर 73-74 मध्ये जे आंदोलन झालं इंदिरा गांधींच्या विरोधात जयप्रकाश वगैरेंच्या नेतृत्वाखाली, त्यात सगळ्यात जास्त सहभाग कोणाचा होता तर जनसंघाचा पण होता. तसा जॉर्ज फर्नांडिसचा होता, जनसंघाचा पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग होता आणि स्वतंत्र पार्टीचा पण होता इंदिरा गांधींना दूर करा सांगण्याचा. तेव्हा इंदिरा गांधींनी ओळखलं की आपल्या ह्या राज्यघटनेला आत्ता एक प्रकारे अप्रत्यक्ष आव्हान मिळत आहे. ते कोणत्या शक्तींकडनं मिळत आहे तर ज्या भांडवली शक्ती आहेत, आंतरराष्ट्रीय पातळीवरती साम्राज्यवादी शक्ती आहेत, त्यांच्याकडनं आव्हान मिळत आहे. तर त्या आव्हानाचा मुकाबला करायचा असेल तर आपल्याला ठोस काहीतरी म्हटलं पाहिजे. आता समाजवादी मूल्य सेक्युलरिझमची मूल्य राज्यघटनेत आहेत, पण आपण हे ठामपणे सांगितलं पाहिजे की भारत हे राष्ट्र समाजवादी विचाराचं आणि सेक्युलर व्हॅल्यूजचं आहे आणि ते लक्षात ठेवूनच आमचा ह्याच्या पुढे व्यवहार होणार आहे. कारण तोपर्यंत आत्ताचे जे हिंदू राष्ट्रवादी आहेत त्यांनी हिंदू राष्ट्रवादी घोषणा द्यायला सुरुवात केली होती. बरोबर. म्हणजे आत्ताची जी हिंदू राष्ट्रवादाची घोषणा आहे ना त्याची सुरुवात ही 1973 नंतर, आणि त्यावेळी त्यांना अधिकार काय वाटला असं बोलण्याचा तर जेपी पण त्यांच्याबरोबर आहेत. जेपी खरं त्याच्याबरोबर नव्हते, या घोषणेवर तर नव्हते, त्यांना की जेपीला काही हिंदू राष्ट्र नको होतं. पण या हिंदू राष्ट्रवाद्यांना लक्षात आलं आता आपलं आंदोलन एवढं विस्तारलं गेलं आहे की आपण आता हिंदू राष्ट्राच्या दिशेने पुढे जाऊ शकतो. आणि नेमकं 77 साली राज्य बदललं, जनता पार्टी आलीच राज्यावर. म्हणून हे सगळं माझ्या मते विचाराल तुम्ही, आताही लोकांना अतिशयोक्ती वाटेल, काही ना हास्यास्पद वाटेल, परंतु इंदिरा गांधींनी ओळखलं 75 सालीच बरोबर की ह्यांचं धोरण चाललंय कोणत्या दिशेने. तर यांना देशातनं ही जी मूल्य आहेत सेक्युलरिझमची आणि सोशलिझमची तीच उखडून काढायची आहेत आणि तिथे हिंदू राष्ट्र आणायचं आहे. तर त्याला अडचण ठेवून देऊया आपण. म्हणजे राज्यघटनेच असा आपण पेच ठेवूया की तुम्ही तुमचं हिंदू राष्ट्र आणू शकणार नाही आणि तुम्हाला हिंदू राष्ट्र आणायचं असेल तर राज्यघटना बदलावी लागेल. आणि म्हणून मग त्यांनी ती दोन टर्म्स त्या वापरल्या आणि त्या पासही झाल्या. इतकंच नव्हे, त्याच्यानंतर एवढी पार्लमेंट झाली, आता 50 वर्षापूर्वीची घटना आहे, 49 वर्षापूर्वीची, त्यानंतर एवढी पार्लमेंट झाली आणि प्रत्येक वेळी की काँग्रेसला बहुमत नव्हतं, किंबहुना बहुमत नव्हतं म्हणून तर ते राज्यावर नव्हते ना. 77 ते 80 नव्हते, नंतर पुढे 89 91 नव्हते, 96 ते 98 नव्हते. तरी पण प्रत्येक पार्लमेंटनी हे दोन शब्द ठेवायचे असं मान्य केलंय. म्हणजे ते केवळ इंदिरा गांधींनी मान्य केलं असं नाही किंवा केवळ आणीबाणीत मान्य झालं असं नाही. आणीबाणीच्या काळात ते आलं बरोबर, पण त्याचा अर्थ ते आणीबाणीमुळे आलं असंही नाही. कारण त्याला पाठिंबा दिला लोकसभेने, राज्यसभेने, नंतरच्या सगळ्या काळात लोकसभा राज्यसभेने पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आता कठीण आहे त्यांना ते विड्रॉ करणं. पण हिंदू राष्ट्र आणायचं तर हे अडचणीचं आहे. मग ते इंदिरा गांधींनी ओळखलं होतं. मग तेच म्हणजे आता या लोकांना त्या संविधानाविषयी इतका कसा काय पुळका आला की त्यांचे सगळे नेते रोजच्या रोज वेगवेगळे स्टेटमेंट. कारण त्यांना असं वाटतं की आता हिंदू राष्ट्र अगदी जवळ आहे आणि ते जवळ आहे म्हटल्यानंतर त्यावेळेला पुन्हा आक्षेप येतील, कोर्टात येतील, लोकांमध्ये येतील, पार्लमेंटमध्ये येतील की अरे तू हिंदू राष्ट्र करताय मग ह्या दोन टर्म्सचं काय. तर त्यावेळेला ते म्हणजे इंदिरा गांधींनी बरोबर ओळखलं त्या काळात की ह्या दोन टर्म्स ज्या आहेत त्या ठोस आपली मांडणी करतात आपल्या देशाची. आणि दुसरा आता एक शेवटचा मुद्दा सांगतो की हा सोशलिझम शब्द आहे ना, हा चीनमधला सोशलिझम किंवा रशियातला सोशलिझम किंवा क्युबातला सोशलिझम किंवा व्हिएतनाममधला सोशलिझम त्याच्याशी सुसंगत नाही. त्यातली काही मूल्य त्याच्यात आहेत, त्या सगळ्या समाजवादी चळवळीतली मूल्य त्याच्यात आहेत, परंतु ते त्या समाजवादाचं आविष्कार नाही येतो. तीच गोष्ट सेक्युलरिझमबद्दल जवळजवळ जगातल्या कुठच्याच देशात सेक्युलरिझम ही टर्म अधिकृतपणे राज्यघटनेमध्ये नाहीये. पण ही बहुतेक सगळी राष्ट्र सेक्युलर आहेत. बरोबर, इंग्लंड असेल, अमेरिका असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, ही सगळी सेक्युलर राष्ट्र आहेत. त्याच्यात कुठे ते हिंदू राष्ट्र किंवा ख्रिश्चन राष्ट्र वगैरे असं कोणी त्यांना म्हणत नाही. त्याच्यामुळे ती सेक्युलर राष्ट्र आहेतच, पण आपल्याकडे तसं स्पष्ट नाही आहे आणि आपल्याकडे चळवळ चालू आहे. तर त्याला अडथळा जर करायचा, त्याला जर अडकवायचा तर राज्यघटनेने अडकवता येईल म्हणून ते केलेलं आहे आणि ते सगळ्या जगातल्या लोकांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे मला नाही वाटतं की त्याच्याबद्दल आक्षेप घेतील. त्यांचे जर प्रचंड बहुमत मिळालं तर राज्यघटनाही बदलली, काही सांगता येत नाही.
परंतु हिंदू राष्ट्र या संकल्पनेला वेसण घातली ती या दोन संकल्पनांनी. म्हणजे हे बाकीच्या लोकांचे आक्षेप ठीक आहे, चला आता त्याच्यावरती तुम्ही खुलासा सुद्धा केला, पण देशाच्या उपराष्ट्रपतींनी असं बोलणं की ही धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे दोन शब्द सनातनच्या विरोधात आहेत, हे मला थोडंसं सनातन शब्द त्यांनी वापरणं म्हणजे अगदीच काय म्हणतात त्याला अर्थशून्य आहे. म्हणजे ते दोन शब्द नसताना काही प्रास्ताविका किंवा संविधान सनातन उलट तसं बोलून त्यांनी त्यांच्या मनातली खरी इच्छा म्हणजे सनातन हिंदू राष्ट्राची दाखवून दिली. आता अजून एक सांगतो पुरावा. राम जन्मभूमीचं ज्यावेळेला भूमिपूजन झालं त्यावेळेला राष्ट्रपती कुठे होते? त्यात राष्ट्रपती नाही आहेत, उपराष्ट्रपती नाही आहेत, फक्त नरेंद्र मोदी आणि इतर काही लोक आहेत. पार्लमेंटच्या नळाचं उद्घाटन झालं त्यावेळेला पण हे नाही. म्हणजे त्यांना असं लक्षात येत होतं मोदींना की आता आपला प्रवास त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हिंदू राष्ट्राच्या दिशेने चाललेला आहे, बाकी कोणाची आपल्याला गरज नाही आहे. आणि ते लक्षात आल्यानंतर हे धनकर किंवा इतर मंडळी जी आहेत त्यांना असं लक्षात यायला लागलं की आपल्याला नाही आहे किंमत फक्त एकाच व्यक्तीला आहे, ती म्हणजे नरेंद्र मोदींना आहे. आणि त्यामुळे आता नुसतं हिंदू राष्ट्र होणार नाही आहे तर नरेंद्र मोदींचं हिंदू राष्ट्र असं ते होत आहे. त्यामुळे आता आपला ठसा उमटवण्यासाठी ही सगळी माणसं एकदम जागी झालीत. नाहीतर मला तुम्ही सांगा शीतयुद्धाच्या काळात शीतयुद्धाच्या पार्श्वभूमीवर हे मुद्दे चर्चेला आले आणि शीतयुद्धाच्याच काळात म्हणजे 76 साली हे मुद्दे राज्यघटनेमध्ये आले. याची जी कारणं आंतरराष्ट्रीय आहेत आणि राष्ट्रीय राजकारणात आहेत, त्यामुळे हे जे पाऊल होतं हे जेवढं घटनात्मक होतं तेवढंच राजकीय होतं. मला आणखीन म्हणजे आता ही जी यांची मोहीम चालू आहे, रोज एक एक नेता काहीतरी वादग्रस्त बोलतो संविधानावरनं आणि एका बाजूला हिंदी सक्तीवरनं आपल्या राज्यातलं वातावरण तापलेलं आहे. म्हणजे हे जे गोळवलकरांनी सुरुवातीलाच लिहून ठेवलेलं आहे की हा देश हिंदू राष्ट्र असला पाहिजे वगैरे, किंवा देशाची भाषा संस्कृत किमान हिंदी तरी असली पाहिजे, त्याच्याकडे ही वाटचाल सुरू आहे, ही हिंदी सक्ती थोपवणं आणि ते आता संविधान आणि याच्यावरती सनातन वगैरे या सगळ्या गोष्टी घेऊन आक्षेप घेणं. त्याच दिशेने तुम्ही बरोबर बोललेला, त्याच दिशेने ही वाटचाल चालली आहे. सरळ आहे, गणित अगदी सरळ आहे. गणित म्हणजे त्याच्यासाठी राजकारणात जायची गरज नाही. आपल्याकडे ज्या लोकसभेत निवडून येतात जागा त्यातल्या जवळजवळ 2/3 कुठून येतात? त्या हिंदी भाषिकातून येतात. बरोबर. उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, पंजाब, राजस्थान, दिल्ली इकडून येतात आणि 1/3 जागा दक्षिणेत येतात. तामिळ, मल्याळी, तेलुगू अशा खालून येतात. त्यांची मेजॉरिटी आहे. आता कोणतेही लोकसभेत जर मेजॉरिटी असेल तर बदल करू शकतात, म्हणजे तिथे करू शकतात. त्यांची मेजॉरिटी झाली की बदल करू शकतात. त्यामुळे हिंदी भाषिकांचं आपल्यावरती संबंध प्रभुत्व जर ठेवायचं असेल तर आपल्याला हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा केली पाहिजे. हिंदी राष्ट्रभाषा कधीही नव्हती, ती प्रमुख भाषा होती, जोड भाषा होती. बाकी राष्ट्रभाषेच्या संबंधातल्या ज्या सगळ्या राज्यातल्या भाषा आहेत त्या जणू काय राष्ट्रभाषा आहेत असंच त्याचं वर्णन आहे प्रत्यक्षात. हिंदी जोड भाषा आहे, इंग्लिश जोड भाषा आहे. बरोबर. आता यांना इंग्लिश पण नको होती, परवा अमित शहा म्हणले इंग्लिशची गरजच नाही म्हणून. त्यामुळे मुख्य यांना काय हिंदीचं त्यांचा हिंदी, हिंदू, हिंदुस्तान, हिंदू राष्ट्र असं त्यांचं धोरण आहे. त्या धोरणामुळे ते हे सगळे आता बोलायला लागलेले आहेत संघाच्या 100व्या निमित्ताने, शताब्दीच्या निमित्ताने. पण वाटतं त्याच्यामध्ये यशस्वी होतील ते? माझ्या मते एकट्यात मेजॉरिटी लागेल ना, पार्लमेंटमध्ये मेजॉरिटी लागेल, राज्यसभेत मेजॉरिटी लागेल, सुप्रीम कोर्टाला परत त्यांचा निर्णय फिरवावा लागेल की मग त्यांचंच सुप्रीम कोर्ट काय असं नाही काँग्रेसने नेमलेले जज नाही आहेत. ते 24 सालचे जे जजेस आहेत ते भाजपच्या काळातले जजेस आहेत. त्यामुळे ते जजेस ठेवून तुम्हाला ते बदलायचं कठीण जाईल संपूर्ण. आणि त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घेतलं असेल अजून एक यांचा घटनेचा पुळका तुम्ही म्हणलात येण्याचं कारण असं आहे, राहुल गांधींनी तुम्ही पाहिलं असेल तर गेल्या 8-10 वर्षामध्ये यांच्यावरती थेट हल्ला जो चढवला आहे, बरोबर, तो तुम्हाला राज्यघटना नको आहे, तुम्हाला राज्यघटना बदलायची आहे, तुम्ही राज्यघटनेचा आदर करत नाही. ह्या एका पॉईंटवरती राहुल गांधींनी त्यांना नाकी 9 आणलेले आहेत आणि त्या राज्यघटनेवरतीच ते बोलत असल्यामुळे आता आपण त्याला काहीतरी प्रतिकार काय करायचा, प्रतिवाद काय करायचा, म्हणून हा राज्यघटनेचा मुद्दा त्यांनी आणला. म्हणजे हा ॲक्च्युली त्यांचा हल्ला नुसता राज्यघटनेवरचा नाही किंवा काँग्रेसवरचा नाही किंवा इंदिरा गांधीचा नाही किंवा नेहरू गांधीचा नाही, हा थेट राहुलनी दिलेल्या आव्हानाचा प्रतिवाद आहे. या एकाच विषयापुरतीच मला ही चर्चा मर्यादित ठेवायची होती. बाकी महत्त्वाच्या विषयांवरती नेहमी आपण सरांना त्रास द्यायला येतच राहू. सर धन्यवाद. आपला धन्यवाद.
आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नसेल अजून केलं तर प्लीज आता लगेचच करा. आणि विषय महत्त्वाचे वाटत असतील तर एपिसोड लाईक करा, शेअर करा. या विषयाबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्यासुद्धा आवर्जून कळवा. पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.